नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. आईच्या ಒತ್ತಡತೆ ಕಾಲರ ಅಮಸಟಿ ಸಮಯಿ ಗವತ್ ನಾಯಿ. ದೃಢ ಸಂಕಲ್ಪ, ಶುದ್ಧ ವಾರೆ, ಅಂಗಸ ಚೈತನ್ಯ, ನಯಿ ಗುಡೋ ಪರ್ವತತೆ ತುದಿ ಏರಾವನು ಖಾಲು ಉತಾರ್ವತೆ ಏಕ ಇಂಗಡತ್ತ ಖುಷಿ. ತಸಂತ ರಾಣಾಂತ ಚೊಲೋನೋ, पाय निसारनो पडोनो उठोनो उंबऱ्यो सरकली वन्य क्रिमियन्सनो चावून घेवनो जागृतेनं धोंडेर कांटेर अस्वते वाटेर आम्ही मैलगटले चोलोनो आयास दालरो मनस मस्त खुशी अंतल्यार 5-10 किलोमीटर आम्ही चोल्लोसा आणि ಎತ್ತರತೆ पर्वत आम्ही एरवनोसा म्हणून सांगवते एक खुशीते विचार. ह्या पुरा विचार ट्रकिंग ಚಾರಣ ಮಂತ್ಲರ ಪರ್ವತಾರೋಹಣಸ ಸಮ್ಮತಪಟ್ಟಾವಳ್ನ. ಟ್ರಕ್ಕಿಂಗ್ ಮನ್ ಸಂಗವತೆ ತಪಸ್ಸು, ಟ್ರಕ್ಕಿಂಗ್ ಮನ್ ಸಂಗವತೆ ಪರಿಪೂರ್ಣ ಏಕಾಗ್ರತೆ आणि मन ಹಿಡಿತಸ ಹಡವತೆ ಪ್ರಕ್ರಿಯೆ. ದೇಹ ದಂಡನೆದಾಲರು ಏಕ ನಿರ್ಧಾರ ಕೆಲ್ಲೆ ಅತಿ ಎತ್ತರತೆ पर्वत ಏರೋನು ತುತ್ತ ತುದಿಯಸ್ದಾವನು ते फोटो काढून खाल बघतल्यार आमते पायते बुडी पर्वत असता. हा एक साहसमय क्षण. एक उत्तम शिक्षित ट्रकिंग अंगास आणि मनते आरोग्यस रामबाण असले म्हणके. कर्नाटकते करावली भागते पश्चिम घाटांत अस्वते पर्वत ट्रकिंग अस एक हॉटस्पॉट म्हणून सांगवतो. प्रकृतीस गौरव देवनो थैते रोमांचन नई गुडो पर्वत भाकरा असा सुंदर मनमोहन स्वच्छ शुभ्र पाण्याते झरी जलपात स्वाभाविक पुरलास आमते मन शरणो शरणो. नॅशनल माउंटेन क्लाइंबिंग डे म्हटल्यार राष्ट्रीय पर्वतारोहणात प्रयुक्त आज सेवा प्रतिबिंबस एक विद्यार्थी होनो सुमारू 4 वर्षांसून कर्नाटकते जनप्रसिद्धी पर्वत एरावले साधक आणि सोयरे आज श्री प्रणव प्रभू पुंजालकट्टे स्टुडिओसो आयलेसत. तुमचं आत्मीय स्वागत आणि नमस्कार. ह्यांचे ಒಟ್ಟು बनवत्यान आधी ह्यांचे एक परिचय आम्ही आता बनवून घेऊन येऊया. श्री प्रणव प्रभू ह्यांचे अण्णा श्री हरीश प्रभू पुंजालकट्टे, अम्मा श्रीमती सुमा. ಪ್ರಸ್ತುತ JSS ಕಾಲೇಜ್ ಆಫ್ ಫಾರ್ಮಸಿ ಊಟಿ ತಮಿಳುನಾಡು इथे स्नातकोत्तर अध्ययन करीत असत. निट्टे विश्वविद्यालयांसून फार्मसी विषयार पदवी शिक्षण आणि SDM सेंट्रल स्कूल उजिरेसून मूल शिक्षण घेतल्यासत. हिने 2019 ट्रक्किंग हव्यास आरंभ केल्यानं आरंभर सुब्रह्मण्य द्यावला लागते कुमार पर्वतसे परांत कुद्रेमुख ನೇತ್ರಾವತಿ ಕುರಿಂಜಾಲು ನರಸಿಂಹ ಪರ್ವತ ಕೊಡಚಾದ್ರಿ ಎತ್ತಿನಭುಜ ರಾಣಿಪುರಂ ಟಡಿಯಾನ್ಮೋಲ್ ನಿಶಾನಿ ಮೊಟ್ಟೆ ಗಡಾಯಿ ಕಲ್ಲು ಮೇರ್ತಿ ಗುಡ್ಡ ಕಳಸಾ रिड्ज राणी झरी असा एकने सुमार पोटी पर्वत आरोहण केनेसत. मात्रने मंगळूरते माउंट कायनेटिक्स म्हणून सांगवते ट्रॅव्हलिंग ट्रक्किंग संस्थेते ट्रेक गाईड मार्गदर्शी होनो सेवा देत असत. सुमार 2 वर्षांसून 30 ट्रेकिंग इव्हेंट आयोजनेते ಮುಂದಾಳತ್ವ घेतल्यासत. ह्यांचे हव्यास आर्किओलॉजिकल म्हटल्यार पुरातत्व शास्त्रते अध्ययन, कादंबरी वाचवते, प्रवास कथना बरोवते इत्यादी. प्रणव, आता प्रथम होऊन इतारवते प्रश्न आहे. आता एक युवा लोक सामान्य होऊन इंगड रीतीर मोज मजा करतात. तुम्ही एक तुमचे जीवनांत हा एक प्रायर ट्रक्किंग एक हव्यास करून घेतल्यावर तुम्हाला एक आसक्ती हवे कारण काय? माझ्या ಬಗ್ಗೆ ಫಸ್ಟ್ ಸಾಂಗ್ ವೆಂಚದಲ್ಲ दखलेदर्शन आम्ही सुತ್ತमुತ್ತ गुड्डगाಡು प्रदेशात असल्या तुम्ही सांगितलं मी पश्चिम घाट वेस्टर्न घाट्स पुरा सुತ್ತमुತ್ತ असा सांगवात आम्ही ब्लेस्ड होऊन असा म्हणत इथे जन्मवा. तसंच स्टार्टिंग कसं केलं म्हटलं 2019 तुम्ही सांगितलं मी घेतं त्याच्यानं आधी आम्ही म्हटलं कझिन्स पुरा घरा शेरावल्यावर पुरा हां पुरा गुडो दाव्याचो आंबे काही पूल त्या पुरा घेऊन पुरा त्या खुशी येते दखलेत असताना. बट ते याच्या ಬಗ್ಗೆ ಆಸಕ್ತಿ नाही ಅದಕ್ಕೆ. ಬಟ್ 2019 ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಕೇಳಪರಂತ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಒಟ್ಟು ಆಸಕ್ತಿ ಬೆಳಿಲ್ಲ.
चड जाल्या म्हटल्यार 2019 प्रॉपरली कितें म्हटल्यार मी बॅचलर्स माझे स्टार्ट केल्ले मात्र तेतून 18सून ते फ्रेंड्स गावले केला. सो फर्स्ट ट्रॅक मी माझ्या माउंट कायनेटिक्स वरतूच केल्ले मी, बट पे करून केल्ले आमी. सो हां, थंयसून स्टार्ट जाल्ले आमगे इट नेवर स्टॉप्ड फ्रॉम देर. ओके तसं सांग. तुमते आता कुमार पर्वत फर्स्ट तुमते ट्रेकिंग एक फर्स्ट अनुभव कैसे होता है? फर्स्ट टाइम जाताना आमी एक्चुअली माले कयो प्रॉपरली गोतना इंत आमी बॅक पॅकिंग म्हणून सांगतो कसले पुरा आयटम्स नेवा म्हणून त्या कयो आमस गोतना इंत तिने एक मेन्शन केलं बट आमचे एक एक्सपेक्टेशन्स बदल होता. आमी पुरा भरून नेलो अंतो, बट ते चढताना ते मस्त भंग जालो तो. मस्त चल्लो होता 7 किलोमीटर फर्स्ट डे मिगे. नेक्स्ट डे पुरा म्हाका तेन्ना अराउंड 8 किलोमिटर्स जावन पार्टी वयता माझ्या फ्रेंड्स होती, बट त्यांच पर्यंत समज जालें नाही चलो पुरा मस्त लेट जालो तो. सो तेदो आमी प्रायवेट ट्रान्सपोर्टेशन्स घेवन आयता. आमी सुब्रमण्यसर बसार जावन वापस बसार येवचे नेक्स्ट डे. बट आतां आमी प्रायवेट ट्रान्सपोर्टेशन मस्त आसता अवेलेबिलिटी. बट तेदो आमी वी यूज टू गो इन लायक गव्हर्मेंट बसार जावन गव्हर्मेंट बसार येत होता तो. आमी पार्टी येताना एक्चुअली आमस गव्हर्मेंट बस मिस जालें कोड्याला डायरेक्ट वयचा. सो आमी पुत्तूरा दावन मिगे कोड्याला आयले वस्ता म्हटल्यार ಮತ್ತೆ ಫಸ್ಟ್ ಟ್ರೆಕ್ಕಿಂಗ್ ಮಾಸ್ಟಿಗೆ ಕಷ್ಟ ದಾಲೆ ಅವನ್ ಸಂಗತಿ ಕಷ್ಟ जालें. बिकॉज ऑफ हेवी बैग्स and सिस्टमॅटिक शेड्यूल तुमच्या लगे नाही नाही प्रॉपरली. ओके ओके आता आम्ही ऐकल्या प्रकार ट्रेकिंग नंतर सुमार नमुने असतात हेंत असो टाइप्स सांगोते. आतां सांगपाचें जाल्यार फर्स्ट ऑफ ऑल आमास नॉर्मल ट्रेकिंग आसता, नॉर्मल हायक्स म्हणून सांगतो आमी. कितें म्हणल्यार एकच दिसांनी धांवन येवचें मिगे. ह्या ट्रॅक्स आमी लेवलांत डिस्ट्रीब्यूट करता. एक 10 to 12 टायप्स आसतात. आतां मी त्याचे पुरा वर्ड्स यूज केल्यार मस्त कॉम्प्लेक्स होता. बट सिंपल म्हणून सांगायचं जाल्यार स्टार्टर लेवल्स हायक्स म्हणून सांगतो आमी. इजी लेवल, मॉडरेट, हाय, एक्स्ट्रीमली डिफिकल्ट. मी इंतू डिस्ट्रीब्यूट केलो आमचो पुरो ट्रॅक्स. आतां इजी लेवल म्हणून सांगितलं आमी एक नॉर्मल डे एक दिसान धांवन येवचें. आतां गडाय कल्लो तुगे वात आनी तर मागीर काळिंग टेंपल देंवतात. इवन त्या एक हायक म्हणून सांगता मस्त. सो तेन्ना तो चलतो आमी मस्त. सो इजी लेवल म्हणून सांगितल्यार आतां एक एसेंड म्हणून सांगतो. वोट चढताना एसेंड म्हणून सांगतो. सो त्या एक 7 किलोमिटर्स, पार्टी डिसेंड एक 7 किलोमिटर्स, टोटल 14 किलोमिटर्स. दिस इज लायक इजी लेवल ट्रॅक. एक दिसांनी डिफिकल्टी लेवल अंत तुम्ही क्लासिफिकेशन करता. ओके मिगे हां त्यात मॉडरेट लेवल म्हटल्यार एक 2 डेसाचे 3 डेसाचे पुरा. सो एक्स्ट्रीम डिफिकल्ट पुरा माउंट एव्हरेस्ट M2 पुरा फक्त हाय लेवल एक्स्ट्रीम हाय लेवल ताने. आता तुमच्या प्रकार एक ट्रेकिंग करूं म्हणून जाल्यार खंय हवामान लायक वातावरण लायक. फर्स्ट ऑफ ऑल तेस एक पर्टिक्युलर टेंपरेचर म्हणून आसा. सो मी सांगपाचें म्हटल्यार 19 डिग्रीसून 27 डिग्रीज आयडियल क्लायमेट. हें एक आयडियल क्लायमेट. मिगे ರೈನಿ ಸೀಸನ್ ಕೆಲವೊಂದು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಅಷ್ಟೇ ರೈನಿ ಸೀಸನ್ ಅಂತಾವೆ. ದೇ एक डिफरंट टायप ऑफ एक्सपिरियन्स. बट द प्रॉपर टायम तुम्हाला केद्दो दावत म्हणून सांगितल्यार मी सप्टेंबरांसून स्टार्ट करतो. कित्याक म्हटल्यार आफ्टर दॅट तेचे जाले पर्यंत मस्त लायक आसता व्यू. पावस मस्त कम उणे येतो. वी युजली कॉल इट ॲटम सीजन आफ्टर मॉन्सून. सो त्या सिजनान मस्त पोरलो असतात, पुलापूर येतात. युजली नीलगिरीस पुरा त्या 12 years एकदा वयचो पुरा ऑटम सीजन तो रेनी सीजन जाल्यार पडटा. सो त्या सीजन इज व्हेरी आयडियल अँड दिस टेंपरेचर इज ऑल्सो फ्रॉम 19 to 27 म्हणून सांगता. ओके आता एक ट्रेकिंग जाव्या म्हणून जाल्यार खंय रीतीत एक तयारी एक प्रिपरेशन हव्या म्हणून सांगते. माइट बी फिटनेस लेवल बघतो नाही तर माइंड रेडीनेस ह्या पर बघताना आमच्या तयारी खंय रीतीर हव्या. ओके सो याच्या ಬಗ್ಗೆ सांगपाचें जाल्यार अगेन मी त्या इजी मिडियम डिफिकल्टी लेवल्स. सो आतां आमच्या बॉडी आमी आमच्या ಬಗ್ಗೆ बघून घेवया. कित्याक म्हटल्यार आमी कत्ती लेवलार फिट आसा, कत्ती आमास कॅपेबिलिटी आसा. ಕೆಲವೊಂದು ಹುಷಾರು ವಸತ್ ಕೆಲವೊಂದು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಸ್ असतात लाईक अस्थमा असतात और हार्ट डिसीज असं समथिंग. सो तिने त्यांच्या बॉडीच्या रिलेटेड होऊन तिने सिलेक्ट करूया. प्रिपरेशन इज लाईक बेसिक वॉकिंग त्याला गुत्ताच होता आन्सर एकदाच जाऊन चढवायच्या. इट्स नॉट अ इजी थिंग. बट हाईक्स तुम्हाला करू. आता स्टार्ट फ्रॉम हाईक्स. मिगे तोरले गिया. मिगे एक 2-3 दिवसाचे कॅम्प करा. तसं तर ट्रॅव्हल करा, खाली ट्रेक मात्र करू नका. सो लाईक एक्सपिरियन्स गावता. आम्ही चढ केल्ले बरें तर वील गेट मोटिवेटेड मोर अँड आम्ही मिगे दावात तोरलेस. ओके आता सामान्य होऊन पर्वतास आम्ही गेला परांत थंय आमास खंय घरा दिसत नाही. आम्ही थंय तुम्ही तर त्या रवत व्यवस्था आणि आहार व्यवस्था कसं करता. युजली आमास
पुराकडे कॅम्प्स असत नाही, हाऊसेस और होम स्टेस म्हणून सांगतात, पुराकडे असत नाही. एक्झाम्पल मी आमच्या लोकॅलिटीन कुमारा पर्वतात घेतो. सो ते बट्टारा मने म्हणून असं एक बट्टारा मने आणि फॉरेस्ट ऑफिस. सो आम्ही आदिपुरात आल्या आम्ही टेंट कॅम्प्स तुम्ही जाताना टेंटात घेऊन जाता? हा, त्या 7 to 8 किलोमीटर्स आम्ही घेऊन जायत होतो. बट आता काही फॅसिलिटीज चड केल्या नसतात टुरिस्ट चड होऊन. सो मस्त ते टेंट रेंट करूया होता. आधी आम्ही टेंट आणि त्याच्या कुशन मॅट्स म्हणून सांगतो आम्हाला. सो त्या कॅरी करत होतो आम्ही ते 7 to 8 किलोमीटर्स. आता आम्ही नॉर्थच पुरं गेल्यावर तेही होतं सत आम्ही टेंट पुरं कॅरी करूया होता. तोरला ट्रेक्स जाताना नॉर्थांत शेर पास म्हणून असतात. शेर पास आर टिबेटियन पीपल म्हणून सांगतात. ते ऑलरेडी ते तसवेचे जेवण त्यांचं मस्त केपेबल त्या कॅरी बरोबर. ते आमच्यान 3 times वेट कॅरी करतात. आमच्यान मस्त दकले दिसले रो. सो त्यांच्या ब्लड लाईन आणतं त्या इल्यांचं त्यांचं एक स्ट्रेंथ त्या. सो ते जाऊन त्यांच्या लागे पुरं ते टेंट फूड कसले पुरं असते रो पुरं कॅरी करतात. आम्ही कुमारा पर्वतांत बटारा मने फूड होगावता, टेंट होगावता. स्टार्टिंग इनिशियल स्टेज ಅಂತ आम्ही जाऊन कुक करत होतो. ते एक चुला बरी होता. सो ते जाऊन कुक करून आम्ही फूड सेवन करत होतो. आता सामान्य हो ह्या एक ट्रेकिंग म्हणून सांगू ते NCC NSS अंडर येतात. ते कॉलेजने ऑर्गनाईज करतात आणि 11 बायसरून येतात म्हणून सांगू ते एक टाइमपास होणं सांगू तर एक न्यूली एक एक्सपिरियन्स मुख्य हो ट्रेकिंग ते उद्देश काय? ट्रेकिंगाचे उद्देश काय म्हटल्यार टू बी फिजिकली फिट. एक म्हटल्या एक फिजिकली फिट एक सांगू आता. आणि एक पॉईंट कसं झालं म्हटलं आम्ही बिझी शेड्यूल असतं आमचे एक. आम्ही पुरा काम करत असतो, सिटीन तर होतो. आम्ही एक एक्सपोजरच असत नाही नेचराच्या. सो आम्ही आता माउंटेन ट्रेकिंगच जाताना आम्ही आमच्या कम्फर्ट झोनांसून बाहेर येतो. फर्स्ट पॉईंट म्हणजे आम्ही ते कसं केल्यावर स्विगी करून फूड पुरा येतं. बट तेही आम्ही तसं असत नाही. आम्ही आमच्या कम्फर्ट झोनांसून बाहेर येऊन आम्ही ते जाऊन कुक करूयाच्या. तसं ते टेंटाल थ्रूवायचे एक एक्सपिरियन्स. त्या एक्स्ट्रीम कोल्ड एक या करूयाचे. आता पाऊस आयल्यार तेंतू डेफिनेटली आम्ही भिकतो. सो त्यापर एक एक्सपिरियन्स टू एक्सपिरियन्स हॅव द एक्सपिरियन्स म्हणजे एक नवे जेवण गावतात एक्स्ट्रा. सो आम्ही आता IT फिल्डाच्यान धरलं ते त्यांच्यात कम्प्युटरान पडून असतात शडीतून. त्यांचं एक उद्देश तसंच नाही. ऑन विकेंड्स तुम्हाला 2 दिवस गावता ॲटलिस्ट गो अँड ट्राय इट. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनांसून बाहेर या, बघा बाहेरल्या दुनिया कशा असता म्हणून. त्या माउंटेनर्स गेल्यापर्यंत एक कुशीत बदलता एक ट्रॅक केल्यापर्यंत. सो एक सॅटिस्फॅक्शन ते एक. सो ते या एक फील करूयासाठी प्रकृती आस्वादने करूया ते एक मुख्य उद्देश. आणि ह्या गोष्ट ह्या पूरा फिटनेस तुम्ही प्रसंगाला विचारता. सामान्य होऊन एक ट्रेकिंगच जाताना एक आम्ही एक तुरी असं एक जातो म्हणून होताना कोणाच तरी एक पाय फ्रॅक्चर हवे ते निसारून पडू येते नाहीतर माते भोवून पडू येते. ಕೆಲವು ಆಸ್ತಮಾ ಅಸಲು ಮಿತ ಶ್ವಾಸ घेवते हवे ते ह्या पूरा संदर्भ येते चान्सेस असता म्हणून सांगू. ह्या एमर्जन्सी लेवलर नाहीतर अनिरीक्षित एक संदर्भ येताना तुम्ही कसं मॅनेज करता? सो एक रूल असा एक ट्रेक गाईड होईनंतर. सो पुरे एक ट्रेकर्स ट्रेक लाईक एक ट्रेक सांगतो एक ट्रेक गाईड म्हणून असतो. एकला नाहीतर 2 जण नाहीतर 3 जण. सो युजली फिमेलचो असतात मेल असतात. सो यांच्या पुरांचो एक बेसिक लेवल ऑफ फर्स्ट एड ट्रेनिंग म्हणून सांगतात. सो त्या फर्स्ट एड ट्रेनिंग ते घेऊन असं सुवे म्हणजे हेल्थ केअर प्रोफेशनल्स असल्यांचं एक सुलभ होता. सो आम्ही ट्रेकर्स जाताना एकले नाहीतर 2 जण डॉक्टर्स असतात ते युजली. सो दे विल बी व्हेरी हेल्पफुल फॉर अस. म्हणजे आम्ही फर्स्ट एड किट घेऊन जातो. आमच्या लागे एक फर्स्ट एड किट असता बेसिक रिक्वायरमेंट्साच्या. सो केलेंदरला तसले सिच्युएशन आयल्यार आम्ही त्या फर्स्ट एड किट काढून फर्स्ट एड करतो आम्ही युजली. रिसेंटली एक जालें त्या एकलो पेशंट नेत्रावतींत आस्थमा अनसून म्हटलं एक्सपायर्ड जालो. सो ताज्यापर्यंत नेत्रावती बंद आसता आता ट्रेक. बट ॲट माले लास्ट वीक आम्ही टार्डेन मोल जाताना एकल्याच्या नी फ्रॅक्चर जाल्या. सो आम्ही कसं केलं म्हटल्यार आम्ही मोटिवेट करतो जाल्ले की चला आम्ही मागीर हेल्प करतो. सो आम्ही 2 जण बदल ट्रेकाचे ग्रुपाचे होते तिने येऊन हेल्प केले ना. तसंच आम्ही जीप अरेंज करतो युजली. सो आमचे ते कैला सराउंडिंग्सून तो वेस्टर्न घाट्सान ते जीपाचे एक रोड करून असतात फॉरेस्ट डिपार्टमेंटाचे. सो तसले केले सिच्युएशन आयल्यार ते त्यांच्या फॉरेस्ट ऑफिसांसून एलो करतात नाही तर नाही करत तसा. सो ह्या एलो करपाच्या टायमार आम्ही एक अमाऊंट म्हणून पे करून असतात त्या पे करून येतात. तसंच ते एक इन्सिडेंट इवन कुमारा पर्वतांत जालें. त्या कुमारा पर्वतांत काही
जीप दायक नाही व्हेकल नाही तो सो फॉरेस्ट ऑफिसान एक पिट्स आयलें सो त्या टायमार ही वॉज वेईंग अराउंड 105 kgs इडी टेंटान फूल प्रॉब्लम जालें तो टेंटान उतरवलो तो त्या जाल्या उपरांत फॉरेस्ट गार्ड्स असतात फॉरेस्ट गार्ड्स तेंचे मेन काम बघून घेवचें पुरा वायल्ड लायफ एज वेल एज कोण टुरिजम आयले आसता ट्रेकर्स आयले आसता सो तिनी आनी लोकल्स आनी अराउंड इवन तो आमी नॉर्थ गेल्यार शेर्पास ते लोकल्स ते तिनी स्ट्रेचर घेवन त्यांचं त्या 7 kilometers डाऊन डिसेंट घेऊन आयले सर तसंच ते ॲम्ब्युलन्स अरेंज करून So एक एमर्जन्सी एक व्यवस्था तुम्ही येता म्हणून सांगता ओके आता एक पर्वत चढूय म्हणून जाल्यार एक डेफिनेट असा एक क्रम म्हणून एक आसा वॉकिंग स्टाईल ಅಂತ आसा वॉकिंग तुम्हाला एक ಗೊತ್ತಾಸು एक कसा चलूया म्हणून आम्ही आता वर चढताना आम्हाला मस्त भंग म्हणून होता बट ॲक्च्युअल काल येताना मस्त भंग घेता मतलब नी इंजुरीज अँकल ट्विस्ट याच्या मस्त कॉमन पडवायच्या पुरा सो काल येताना आम्ही एक वॉकिंग स्टाईल आसा त्या एक वॉकिंग स्टाईल फॉलो करू होता आम्ही एक ग्रिप घेऊन गेलो होता एक दोंडे उंदे कसले उंदे म्हणजे पोल स्टिक्स म्हणून गावतात ते यूज करतात चढीतून आता एक ट्रकिंग दव्या म्हणून जाल्यार डूज अँड डोंट्स म्हणून एक सांगता आम्ही सो डूज खंयला प्रेझेंट करू येता म्हणून सांगता ते एक मानदंड खंयला अंश आसता ओके डूज म्हटल्यार फर्स्ट ऑफ ऑल तुमच्या ट्रेक गाईड कोण असतात त्याच्या लागी कम्युनिकेटिव्ह कोण आसा तुम्हाला कसले प्रॉब्लेम्स आयल्यार कसले पर्सनल वचून कसले वचून फिमेल गाईड ऑर मेल गाईड तुमच्या कम्फर्टा प्रकार दाया तेंच्या लागी सांगा कसले प्रॉब्लेम्स असल्यार तुम्हाला अस्थमा हार्ट डिसीजेस कसले तरी असल्या प्लीज तेंच्या लागी जावन सांगा कित्याक म्हटल्यार मिगे ट्रेकर्स जाताना केला आम्ही वर गेले पडटा आमचा ऑक्सिजन लेवल्स युजली उणे होता सो त्या मस्त प्रॉब्लेम स्टार्ट होता इतके पुरा आम्ही तिके हेल्थ चेकअप करत नाही स्टार्टिंग बट वी जस्ट आस्क दम मतलब आम्ही फर्स्ट विचारतो पार्टिसिपेंट्सांक बट आम्ही नॉर्थ ट्रेक्स जावचे जाल्यार कंपल्सरी हेल्थ चेकअप आसता म्हणजे फिजिकल टेस्ट पुरो आसता तशें दीज आर द डूज आमी पॅकिंग करतना वचचे लिमिटेड होऊन पॅकिंग करा चड होऊन एक्स्ट्रा पुरा भरनाका वॉटरासी कित्याक म्हटल्यार तुमीच ते घेवन दवया तुमीच ते घेवन येवया तो सो दिस इज समथींग इम्पॉर्टंट प्लस डिहायड्रेशन होता सो रिहायड्रेट करूया ORS होऊन दे आता मस्त टायप्स ऑफ रिहायड्रेशन सोल्युशन्स टॅबलेट्स त्या पुरा आयले आसा सो त्या एक इम्पॉर्टंट जॅकेट्स इम्पॉर्टंट कित्याक म्हटल्यार आमी वर गेल्या पडटा कोल्ड चड वयचे केद्दो कोल्ड उणें वयत नाही डोंट्स कसं जालें म्हटल्यार डोंट शाउट मी आता आम्ही वेस्टर्न घाट्स सांगोवचे जाल्यार वेस्टर्न घाट्स इज फिल्ड विथ स्नेक्स अँड वायल्ड एनिमल्स म्हणून सांगतात इट्स अ रिच डायवर्सिटी ऑफ प्लांट स्पिशीज अँड एनिमल स्पिशीज आता आम्ही एक प्लांटास जावन आपाडचे म्हटल्यार त्या एलर्जीक कंडिशनचो चान्सेस असता सो डोंट डू दिस मी प्लास्टिक्स होऊन कसले तांक नाका कित्याक म्हटल्यार आमी ते येवचे एन्जॉय करूया ते आमी डिस्ट्रॉय केल्यार इट विल बिकम द सेम सिटी एज वी लिव इन सो कयो करनाका असले काम जावन शाउट करवचे होंदे एनिमल्स डिस्टर्ब करवचे होंदे पुक्कट तेवनी लिटर करवचे त्या आर द डोंट्स ओके ओके आता सामान्य हो नो एक यशस्वी ट्रकिंग म्हणून सांग म्हणल्यार तुम्ही खंयला पर मेटेरियल्स नेवा पडता इक्विपमेंट्स आसात सो स्टार्टिंग बेसिक रिक्वायरमेंट असल्याचे एक रक सॅक म्हणून सांगतो आम्ही युजली बॅग्स म्हणून न्ही रक सॅक म्हणून सांगूचे आम्ही सो तेंतून लिटर्स डिपेंड होता सो बेसिक 65 लिटर्साचे यूज करतात तसंच मी मस्त कॉम्प्लेक्स टर्म्स यूज करत नाही एक पोल स्टिक्स म्हणून असता पोल स्टिक इज इम्पॉर्टंट पोल स्टिक्स खंयलाच आमी यूज करता हा त्या म्हटल्यार नॉर्मली आम्ही डिसेंड होताना एक पोल स्टिक म्हणून गावता सो तसं मागीर आमी डीप इंटू जंगल फॉरेस्ट जाताना एक शॉक स्टिक म्हणून गावता शॉक स्टिक कित्याक म्हटल्यार मातशें खंय जाल्यार अटॅक जाल्यार एनिमल्स सांगता सो ते शॉक स्टिकान त्याच धांवडोवात वापस सो त्या दाखवले पेट्टा सो लागले पेट्टा वापस धांवात तशेंच सिक्कल बरे एक कोयते बरे एक आयटम्स गावतात रॉक क्लायबिंग पुरो मस्त यूज करतात रोप्स एक वॉटर बॉटल्स प्लास्टिकाचे न्ही ते एक डिफरंट टायप ऑफ वॉटर बॉटल्स गावतात मस्त आता ह्या पुरो इक्विपमेंट्स आमी घेवन येयल्यार एक आतां कशें खंयल्या रितीन यूज करूं म्हणून सांगता मातसो एक तरबेती हांवें हां त्या आतां आमी नॉर्थच गेल्यार ते बेसीक होऊन मात कैल्या नॉर्थ ट्रेकर्स के आतां एवरेस्ट बेस कॅम्प आसूं नाहीतर कैल्या नाल्यार हमता पास और केदारकांत कसले वचून
स्टार्टिंग अंत ते ट्रॅक गाईड तो आनीकलो त्याच्या सिनियर असतो. सो बेसिकली ही इज अ ट्रेनर. तो ट्रेनर असतो. सो तो ट्रेनर कसं करतो म्हटलं पुरा त्या इक्विपमेंट्सच्या ಬಗ್ಗೆ पुरा इंट्रोडक्शन देतो. पुरा कसं यूज करू बेसिक स्किल्स. सो 2 to 3 days ऑफ यात असतात ट्रेनिंग. हां मिगे युजली नॉर्थ इंडियन पुरा ट्रॅक गाईड होईनंतर त्यांचे आमचे एक कोर्स आसा बेसिक माउंटेनियरिंग कोर्स म्हणून सांगतात. मिगे त्या इंटरमिडिएट होता मिगे एडवान्स माउंटेनियरिंग कोर्स तसं दायत असतात आहे. सो आम्हा त्यांचं पुरं एक आयडिया असतं कसं यूज करूया कसं असं म्हणून. सो ट्रॅक गाईडांचे काम यात असतं पुरा पार्टिसिपेंट्स बघून घ्यावा आणि त्यांचं टीच करूया आणि टू टेक केअर ऑफ दॅम. ओके. आता ह्या ट्रकिंग इव्हेंट ऑर्गनायज करू म्हणून झालं तुम्ही आता सांगितलं म्हणजे माउंट कायनेटिक्स म्हणून सांगत एक संस्थे असा असंत ಸುಮಾರು ಸಂಸ್ಥೆ ಅಸೈನ್ಯ ಕ್ಲಬ್ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ देवता. मँगलोर ಅಂತ आमच्या कोड्याला आता बघू गेल्यावर आमचे एकच असोच म्हटलं असत बट तितक्या फंक्शनॅलिटींत नाही तितक्या ॲक्टिव्ह नाही. म्हटलं वी प्रोवाईड गुड सर्विसेस. आमच्या सर्विसेस मस्त लायक असत. सो आम्हाला मस्त क्लायंट्स असतात मँगलोरांत. आम्ही बँगलोरांसून अरेंज करतो बट बँगलोरला गेला आम्हाला मस्त फेमस कंपनीज असतात. एक कर्नाटक हाईक्स म्हणून असा मिगे एक BMC म्हणून सांगतो बँगलोर माउंटेनियरिंग क्लब. तसंच केला वसत चारण सांगा उंडे पुरा मस्त कंपनीज असतात. ऑल ओव्हर इंडिया आम्हाला फेमस असोचे कंपनी असा इंडिया हाईक्स म्हणून मस्त फेमस त्या. सो ते ऑल ओव्हर इंडिया पुरा अरेंज करतात ट्रेक्स. तसंच त्यात कोड्यालांत आमचं एक आता हा एक क्लब नाहीतर एक संस्थे म्हणून घेतल्यार ह्याच मेंबरशिप कसं करून घ्यावा. मेंबरशिप म्हणून नाही आमच्यात युजली आम्ही कोण फ्रिक्वेंट ट्रेकर्स असतो वी आर नॉट ओपन फॉर हायरिंग म्हणून सांगतात. आमचे एक फ्रेंड्स सर्कल बरी त्या आमचे एक ओनर असा. सो आम्हाला गोत्ता असा तो आम्ही फ्रिक्वेंट ट्रेक करून ही फाउंडर्स लाईक तिने आम्हाला घेतला यू बिकम द ट्रेक गाईड म्हणून. तसंच बट हां ओपन टू पीपल इफ यू फ्रिक्वेंट ट्रेकर अँड तुम्हाला लाईक एक्सपिरियन्स असल्यावर you can join. एज लेवल पर बघता ना. हां एज लेवल बघतो. युजली एज फ्रॉम 19-20 to 35 इज मॅक्स आय फील बिकॉज म्हणजे त्या झाल्यापर्यंत ट्रॅक गाईड घेवात बट आमच्या फंक्शनॅलिटींत आम्ही रेस्पॉन्सिबिलिटी होय आम्ही फुल पार्टिसिपेंट्सच्या समा. आता तुम्ही एक पर्वताच जाताना नाहीतर एक माउंटेन क्लाइंब करता म्हणून होताना तुम्ही एक सिंपल होणं चढून तुम्ही वर जाता त्या सोडून तुम्ही त्याच काहीतरी एज्युकेट करतावे. आता लोकल कल्चर आसात नाहीतर वातावरणाच्या ಬಗ್ಗೆ आसात नाहीतर इंगड पाना त्या ह्या पुरा असा फलपुर असा त्या ಬಗ್ಗೆ काहीतरी माहिती देतात. आम्ही प्रति एक ट्रॅकच्या स्टार्टिंग अंत पुरांचं इंट्रोडक्शन म्हणून असतं आमचे ड्रिल म्हणून सांगतो आम्ही त्या. तसंच आम्ही डूस अँड डोंट्स पुरा सांगतो. तसंच आमचे केलाव एकदा त्या फ्रॉक्स असून दे त्यांच्या लोकल एन्व्हायरमेंट असून दे कसं तरी फ्लावर्स आम्हाला गोत असले नाहीतर बर्ड्स कसं तरी गोत असले त्याच्या ಬಗ್ಗೆ आम्हाच गोत असले मी की आम्ही सांगून देतो. युजली आम्ही अवेअर असतो त्या एन्व्हायरमेंट. तसंच केला मस्त एक्सपिरियन्स्ड असतात केला. सो ते जॉईन होताना त्यांनी मस्त एज्युकेट करायचे असा असं. ओके तर मग स्वतः नॉलेज तुम्ही शेअर करता. ओके. आता ट्रेकिंग जाताना आम्ही एक गेल्ले वाटेर तसंत त्यांत वाटर आम्ही पार्टी यावे तर म्हणून क्रम असाय येताना इंगडत वाटेर येतावा. या प्रति एक ट्रेकावर डिपेंड होता. ಕೆಲವು एक ट्रेकांत असता ಕೆಲವು एक ट्रेकांत नाही. ಕೆಲವು एक ट्रेकांत एक स्टार्टिंग पॉईंट असला आणि एक एंड पॉईंट वाचवायचे चान्सेस. आता आम्ही एक नरसिंह पर्वतात गेवात. नरसिंह पर्वतांत 2 कडे असतात. एक बरकाणा नरसिंह म्हणून सांगतो आम्ही. तसंच एक काली नरसिंह पर्वत असतात. बरकाणा नरसिंह पर्वतान कसं होतं म्हटलं आम्ही एक साईडून स्टार्ट करतो. बरकाणा फॉल्स असतो टॉप अस त्या झाल्यापर्यंत नरसिंह पर्वतावरून एक टेम्पल प्रेमिसेस येऊन रीच होतो. तसंच एक स्टार्टिंग एक एंड बदल पुरा त्यात एक गोईंग वन कमिंग सेम वे. तसंच तुम्ही वापस येतो म्हणता सेम वाटर तुम्ही आता तुम्हाला वाट मिस हवे ना म्हणून सांगू आधी काहीतरी एक सिम्बॉलिकली काहीतरी तुम्ही एक मार्क करून द्यावे ते त्या टाईपवर काहीतरी यूज करता. आता माझ्या बघे सांगू तर मी एकदा गेले एक ट्रेक असं मला ते रूट्स एक उगडास असतात. सो त्या रूट्स उगडास तो घेतो आम्ही. तसं या कशाला म्हटल्यार आम्हाला फर्स्ट टाइम जाताना लोकल गाईड्स असतात आम्हाला. आता कुत्रेमुखा रेंज काही गेल्यारो कंपल्सरी एक लोकल गाईड म्हणून असतात. त्यांचं ते एक इन्कम सोर्स म्हणून सांगू त्यांच्या लोकल्सांचं त्यांचं एक ॲप्रिशिएट करू.
तसंच मस्त एजाचे 80-90 इयर्साचे पुरा लोकल गाईड्स असतात, मस्त लायक बोलतात, ते लायक असतात, ते त्याचा अनुभव नाही का अनुभव लायक असतात, ते महिन्यास 15-20 ट्रॅक्स करायचे असतात. तसं नाही ते तिने त्यात त्यांच्यावर एकदा गेल्यापर्यंत मस्त अभ्यास होऊन जातो, म्हणजे एक त्या पाथ कळता असं. ओके युजली ट्रॅक करच्यांचं एक पाथ एकदा गेल्यावर त्या एक माइंड नंतर एक सेट होऊन असतं. एक आम्ही आता केल्यावर ड्रायव्हर्स होत असत एक हातात, तसं मस्त एक आयडिया. जाणं एक रान असताना एक गुडो असताना पूर एकतल्याक दिसता, तर वापस येताना काही रूट मिस झालं म्हणजे एक टेन्शन असता म्हणून सांगते रूट टाइम जाताना. रूट मिस झाले युजली आम्ही त्या पार्टाचे एक टॉप पार्टास जातो. टॉप पार्टास जाऊन काही कनेक्टिव्हिटी असं बघतो, प्लस त्यात वेंत पार्टी जातो युजली सोडवात. असं झाल्यांचं इन्सिडेंट्स मस्त, बट हा पाच असतात का एक नंतर एक पाच असतात. सो फायनली वी विल रीच वन प्लेस म्हणून सांगू. आता ट्रेकिंग जाताना एक कॉस्ट्युम म्हणून एक असता, ह्या बघे कसं सांगता? या कॉस्ट्युम्स म्हणून याच्या टॉपिक प्लेसेसवर डिपेंड होता. आता आम्ही सीझन्सवर डिपेंड होता. आता आम्ही समर सीझन अंदाजायचं जाल्यार समर सीझन इथेच एन्व्हायरमेंट वेस्टर्न घाट्स, कॉटन क्लोथिंग इज बेटर म्हणून सांगतो. मस्त हीट असता, हेवी हीट असता. कॅब्स युजिंग सनस्क्रीन पुरं मस्त इम्पॉर्टंट. तसंच आम्ही रेनी सीझन अंदाजायचं जाल्यार रेनकोट्स मस्त इम्पॉर्टंट, मस्त हेवी रेन्स असतात ते. तसंच नायलन पॉलिस्टर मेटेरियल्स यूज करचे कन्विनियंट ट्रेकिंग अंत. ಮಿಗ್ಗೆ ನಾರ್ತರ್ಸ್ ದಾವೆಚ್ಚದಲ್ಲ ಹೆವಿ ಕ್ಲೋತ್ಸ್ हवे होता की त्यामधल्या स्वेटर्स हवे होता, थर्मल जॅकेट्स हवे होता. नाहीतर मग सर्वाईव्ह करू येत नाही की त्यामधल्या -10 डिग्री -15 डिग्री दावायचे चान्सेस असतात क्लायमेट. सो हेवी क्लोथिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट म्हणून सांगतात ते. इत्तेच्या एन्व्हायरमेंट प्रकार कॉटन टी शर्ट्स फॉर समर इज बेटर. मिगे पॉलिस्टर और नायलॉन शॉर्ट्स और पॅन्ट्स, मिगे शूज एक प्रॉपर शूज. आता आम्ही यूज करू ते टी शर्ट नाहीतर शॉर्ट्स म्हणून सांगतो, ह्यांतो कलर ते ಬಗ್ಗೆ काहीतरी असं कलर पुरा काही नाही युजली. ಕೆಲವು ಕಲರ್ಸ್ ಕೆಲವು एनिमल्स असं प्रॉब्लेम होता ऍक्च्युली याच्या ಬಗ್ಗೆ सांगायचं झालं युजली ट्रेकिंग प्लेसेस अंता मस्त तसले ॲनिमल्स गावत नाही. युजली गावाच्या मोस्ट ऑफ द टाइम इट्स डिअर म्हणून सांगू. आता डिअर एक गावतात म्हणजे उच्चू गावतात तिकडे. तसला टाइम असलं म्हणजे तसला क्रॉसिंग आणि तसं वाईल्ड लाईफ असल्यानंतर ट्रेकिंगच करू सोडत नाही. सो तसल्या प्लेसेस आणतात. आता आम्ही मधुमलाई टायगर स्कॅन्चुरी म्हणून असा एक तामिळनाडू ऑन द वे उटी जाताना. सो आता एक फेमस एलिफंट विस्पर्स म्हणून एक आयलंड आहे एक. सो ते एक मस्त ट्रेकिंग प्लेसेस असतात, बट ते सोडत नाही की त्यामधलं त्या एक टायगर रिझर्व त्या. सो त्याच गोत्त असतात त्या एक प्लेस इज नॉट सुटेबल म्हणून. तसंच ಕೆಲವು ಕಾಡು ಕೋಣ म्हणून एक कॉन्सेप्ट असतात. सो याच्या ಬಗ್ಗೆ एकच एक कन्सर्निंग असता, बट चढी तो गावत नाही आम्ही नॉर्मल ट्रेकिंग प्लेस असं. बट एक कुद्रेमुखा रेंजांत एक गंगामुला म्हणून एक प्लेस असा, ते एक एंडेंजर्ड स्पीशीस असत. त्या ट्रेकच क्लोज करून सोडले असत, ते सोडतच नाही. इयरली वन्स के तो ओपन होता काही कसं लाईक कल्चरल एक इव्हेंट असताना. सो उडपी आणि दक्षिण कन्नडचे जन जाऊन ते पूजा करून येतात म्हणून मला ते फॉरेस्ट गार्डन एक सांगितलं. सामान्यपणे आम्ही ऐकलो असा एक ग्रुप ಒಟ್ಟು होऊन जातात, त्यापर्यंत 1-2 खेळ वाट चुकून मिस होऊन जातात. असं होताना कसं कम्युनिकेट करता तुम्ही? सो आमच्या इथेच्या ಬಗ್ಗೆ सांगायचं झाल्यार आम्ही 2 ट्रॅक लीड्स असतो युजली. एकलो लीड, एकलो स्वीपर म्हणून सांगतो. सो एकलो पार्टी असतो पुरा ग्रुपाच्या फुल पार्टी. कोणी सो पार्टी सोडू नाही, आमचे एक रूल आहे. तर गाईड तर पार्टी असतो. हा एकलो स्वीपर गाईड म्हणून सांगतो त्याला स्वीपर म्हणून सांगायचे. स्वीपर म्हटलं पुश करतो. सो आम्ही तसले इन्सिडेंट्स प्रिव्हेंट करतो. बट झालेच एकदा की त्यामधल्या कुमारपर्वताचे एक स्टार्टिंग आमच्या सुब्रह्मण्यन करतो. पुष्पगिरी पीक म्हणून सांगतो आम्ही. त्या पुष्पगिरी पीक असं आमच्या सोमवारपेठेन होता. सोमवारपेठे म्हटलं कोडागू. तो एक बॅच कसं झाल्यानंतर म्हटलं पुष्पगिरी जाऊन तिने अनेक रूट घेतले सोमवारपेठेचं. हा या इन्सिडेंटांत मग त्यांना तो ट्रेक गाईड त्यांनी अशा प्लेसेस जाऊन त्याच बॉलान हाडून रीच करायचं त्याचं काम असतं. सर प्रोबॅबिलिटीज भारी उण्या असतात, प्रोबॅबिलिटीज असतात, प्रिव्हेंट करतो तसं.
ಯೂಶಲಿ ಸ್ವೀಪರ್ आणि ಲೀಡ್ ಮುಂದೆ ತೋತು ಅತ್ತ ಕೆತ್ತ ಮೊದಲೇ ಗೊತ್ತಸ್ತ ಕೆಲವು ಪಾರ್ಟಿಸಿಪೆಂಟ್ಸ್ फुडें आसल्यार एकलो फाटी आसचो म्हण सांगता तसो ओटोट्टू करून हय आतां तसो ओटोट्टू जाताना केलो लायक स्ट्रेंथ आसता त्या फिटनेस लायक आसता ती फुडें जातात केलो खुशी आसता मी दाव्या चेडव्या म्हण सांगता खुशी आसल्यार काय जाता म्हटल्यार तेंचे फिटनेस उणें आसल्यान भितर अर्ध वाटेर ती बसून सोडतात वयता येता फुडें जाल्यार तत्व काय होता म्हटल्यार इटी टीम एक सफर हवे ते आमच ಗೊತ್ತ आसा आता ओर गेल्ले मनके त्यास खेळले पुरा एक आरोग्य समस्या येवे चान्स आसा फर्स्ट अँड फॉरमोस्ट व्हायच्या आल्टिट्यूड लेवल्स आम्ही वर गेल्ले पेट्टास ऑक्सिजन लेवल उण्या व्हायच्या मिगे कोल्ड आमच्या कोल्ड चड होता तसंच आम्ही गेल्ले वर गेल्ले मिगे टेम्परेचर डिक्रीज होत जाता सो कॅपॅसिटी बेअर करू होत नाही होय केला वन्स कॅपॅसिटी बेअर करू होत नाही मिगे ऑक्सिजन लेवल्स उण्या होता अस्थमा पेशंट्स आसपण मस्त सुटेबल न्ही ट्रेकिंग तसंच ಕೆಲವು ಹಾರ್ಟ್ ಪೇಷಂಟ್ಸ್ ಅನ್ಸುತ್ತೆ ಹಾರ್ಟ್ ಬೀಟ್ಸ್ ಮಸ್ತ್ ಚೋಡ್ होता BP ರೈಸ್ होता डेंजर चिक्के ಕೆಲವು ಅನ್ಸುತ್ತೆ तिने त्यांच्या कंट्रोलर असू म्हटलं त्यांचं ಗೊತ್ತ असू कत्ती स्ट्रेंथ आणि त्यांचे विकनेस आम्ही त्यात सांगितलं लीड आणि स्वीपर आता कोणाला फास्ट असल्या लीड त्यांच्यावर डाऊन सोडतो स्वीपर यांच्यावर तो बसतो त्यांचं दल्लेक्या मोटिवेशन देऊन वर आडतो बट त्यांचं ॲट एन एक्सटेंट आम्ही बघतो त्यांचं कधी कॅपॅबिलिटी असा म्हणून आम्ही एक प्रत्येक ट्रॅकांत एक पॉईंट तो असतो या पॉईंटात कसं झालं रीच करू म्हणून यांचं की त्यांचे ॲटलिस्ट त्या एक व्ह्यू देऊ त्या एक व्ह्यू बघून एक वर गेल्या प्रांत असं सॅटिस्फॅक्शन खुशी तसं असे असतात मस्त जण गावतात म्हटलं पार्टी बसवायच्या परत त्यांच्यावर बसून सोडतो आम्ही केव्हा एकदा हेल्थ इश्यूज एकदाच स्टार्ट होता एक इन्सिडेंट असं ऐकल्यास फुल कोल्ड होऊन चिक प्रॉब्लेम परत आले ना त्या तसंच केला वॉमिट करतात केला वयत नाही त्या हाईट बघितले पेट्टास होंगे तसा म्हणजे केला लीच एलर्जिक असतात केला लीच बघितले पेट्टास भिवून सोडतात सो ह्या मस्ट एक प्रॉब्लेम्स तुमचे आता एक 4 वर्षात एक अनुभवांत तुम्हाला एक इसरून द्यावे साधित्य नाही म्हणून सांगत घेणे तरी एक इन्सिडेंट एवढाच काढू होत्या पूर्ण मेमोरेबल तसंच स्पेशल म्हणून सांगायचं माझ्या आफ्टर लॉकडाऊन मी मागत्यांना कुमार पर्वत गेलो होतो जस्ट बिफोर जॉईनिंग माउंट कायनेटिक्स एज अ ट्रेक लीड म्हणून सांगू आता त्याच्या नदीला त्या एक ट्रेक मस्त मेमोरेबल माले की त्या म्हटल्यार त्या दोनच्या त्या एक व्ह्यू गावले दोन सर मला गावल्या नाही तेही मी गे त्या एक ग्रुप मस्त मोटिवेटिंग ग्रुप मस्त एन्जॉय केलो म्हणतो त्यांच्यावर मस्त लायक होते ते ग्रुप तसं तो मस्त जनांचो मीट झाला होतो मस्त एक लायक एक्सपिरियन्स त्या माझ्या मेमोरेबल आता ह्या क्षेत्राशी संबंधपट्टवनो एक रोल मॉडेल तुम्ही एक फॉलो करू येते म्हणून सांगून सेलिब्रिटी म्हणजे तुम्ही कोणाच बघता मस्त जण असत एकल्यास सांगू येत नाही सो एक नाव असं बचेंद्री पाल म्हणून मस्त फेमस होत असता पुरांचो सो मोटिवेशन मी प्रणव रावत म्हणून एकलो असा मी एक फॉलो करतो मी अभिषेक म्हणून एकलो असा माउंटेनियर इंडियन्सनो फॉरेन अंत एडवर्ड म्हणून असा त्याला एक गिल्ली बोर म्हणून कसं नाव असं त्याला विसरून गेला मला बट ते पुरा मस्त लाईक ट्रेकर्स तिने पुरा मस्त रॉक क्लाइम्बिंग पुरा करतात ते लाईक एक्स्ट्रीम लेवल्स ऑफ माउंटेनियरिंग असतात सो ते पुरा मस्त मोटिवेट करतात बरोबर आता तुम्ही एक ट्रेकिंग आरंभ करू येते असं खेळ टिप्स द्यावे इच्छा पावता फर्स्ट टिप इज फिजिकली फिट असा ठीक आहे त्याला वॉक करा खाली कंप्युटर आणि लास्ट एंड ऑफ द डे यू पार्टी करून घरा बसो नक्का खाली एक दकले हायक असो दाया इधर ॲटलिस्ट वॉकिंग करा तसंच एक दकले हायकन जो स्टार्ट करा कधी मोटिवेशन गावता बघा दाला नाही तर त्या इंटरेस्ट नाही तुमच्या म्हटल्यार कंटिन्यू करू नका बट त्या इंटरेस्ट दिलाय म्हटलं कंटिन्यू करा एक्सप्लोर करा ट्रॅव्हल करा इंटरेस्ट स्टार्ट होता बट फिजिकली एक चीक झाल्यार स्टॅमिना ग्रो करा मी सांगत नाही तुम्ही 6 पॅक्स करू त्या प्रकार येऊ नका फिजिकली चीक फिट असा या मोस्ट इम्पॉर्टंट लायक विचार सांगितलं आता मोस्ट इंटरेस्टिंग पार्ट ऑफ ट्रेकिंग म्हटल्यार खेळ सांगता मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट रीच जाल्यापर्यंत फूड त्या पीकांत एक केलं एकदा फूड खातो आम्ही तसंच कशाला गावल्यावर होते एक काव्याच्या त्या एक रुचीत चेंज होता गे तसं होई तसं तसं होई त्याच्या रुचीत बदल आता कुमार परत सांगायचं बटर मने अंत मस्काली राईस आणि सांबार द्यायच्या
त्या पुरा समज होतात ते, बट युजली मस्त टेस्टी होत नाही. बट ते गेल्यापर्यंत त्याच्या रुची शेड होते काही. सो दॅट इज द बेस्ट मुवमेंट म्हणून सांगू. प्लस पीक रीच पुरांचो मला एक ट्रॅक लीड मी म्हटल्यार मला पुरांचो एक पीक रीच करून वापस हाडवायचे. आय फील प्राऊड, आय फील लायक एक सक्सेस करून दिलं सांगता त्या खुशी मला. ओके ओके सम आता तुमच्या ह्या फील्ड संबंधपट्टवनो तुमचे फ्युचर प्लॅन्स कसे आसा? ह्या फिल्ड असं फ्युचर प्लॅन्स म्हटल्यार आता मी एक स्टुडंट सो माझे आय एम रेस्ट्रिक्टेड टू साऊथ इंडिया म्हणून सांगू. करेक्ट. केरला, तमिळनाडू, कर्नाटका, ऑलमोस्ट मी कर्नाटक कवर केलं सर. ऑलमोस्ट कर्नाटका कवर केलं आणि नेक्स्ट तमिळनाडू ऑलमोस्ट JSS उटी गेलो सो तेही आणि एक्सप्लोर स्टार्ट करता. నెక్స్ట్ ప్లాన్స్ ఈజ్ మనీ ಕೆಲವು ಪಾಸ್ ಟ್ರೆಕ್ಸ್ ಅಸ ಹಂತಾ ಪಾಸ್ ఉంది, ಕೇದಾರ್ಕಾಂತ ఉంది, ಕೆಲವು ಟ್ರೆಕ್ಸ್ ಅಸತ್ತು ವ್ಯಾಲಿ ಟ್ರೆಕ್ಸ್ ಪೂರ. ಸೊ ತೆಯ್ದವೆ ಫಸ್ಟ್ ಮಿಗ್ಗೆ ಗೊತ್ತನೇ मी कत्ती केपेबल माउंट एव्हरेस्ट छोडा बट बेस कॅम्पसर दावेच्या माझे एक आशा आसा. तसा GR20 म्हणून एक समिट आसा त्या एक करूं म्हणून मस्त दिसता मला. तसंच मिनी मस्त ट्रॅक आसा इंडियन नेपाळ इंडो नेपाळ आणि मस्त ट्रॅक्स आसा त्या एक कंप्लीट करू. वर्षात मी रोल मॉडेल म्हणून कोणास सांगता सेलिब्रिटी ऑन कोणास घेतलं सो त्यांचे टिप्स परत घेऊन तुम्ही त्या इम्प्लिमेंट करून तुमचे त्या लेवल्स हाय करू तुम्ही प्रयत्न घेत असो. आता तुमच्या साधन येते केलो आम्ही फोटोज बघूया स्क्रीन अंतर. या मी त्यात सांगितलं माझ्या मोस्ट मेमोरेबल कुमार पर्वता म्हणून या द बेस्ट व्ह्यू असेल मला. या रँडम होऊन क्लिक केलं पिक्चर त्या या एत्तिन भुजाचं आहे द शेप ऑफ ऑक्स शोल्डर म्हणून सांगू आता एत्तिन भुजा म्हणून सांगतात. या टार्डियन मुलं पीक समर ಅಂತ गेलो तेव्हा तसं व्ह्यू होतं. या कुरिंजालाच्या माझ्या वन ऑफ द फेवरेट बॅचेस मोस्ट मेमोरेबल बॅच आहे मला. ह्या पर साधारण किती हाईट असतं? कुरिंजाल इज 5.5 + 5.5 मस्त हाईक म्हणून सांगू आता. या ट्रेकच्या ಬಗ್ಗೆ सांगून तर या 7 days to 8 days ट्रेक असेल ती ते एक मिडलन तेकले चेडू असा. सो शी इज लाईक 13-14 years old. त्यांच्या एक 30 मेंबर्साचे बॅच आयल्यांते ते पुरा रायपूर अनसून ಇಲ್ಲಿ रायपूर छत्तीसगढ़. सो त्यांच एक आगुंबे बिस्ले घाट मिगे कुमार पर्वताचे ट्रेक असेल. सो त्यांच पुरा लीड करू आम्ही असलो. मी तसं सुषमा म्हणून असा माझ्या राईटांचं मिगे रॉनी म्हणून असा द मोस्ट लेफ्ट तो मोस्ट एक्सपिरियन्स्ड माउंटेनियर. तसं माझ्या लेफ्ट असं त्याचं नाव पलक म्हणून त्या 13-14 year old गर्ल. त्याच्या लेफ्ट असं माझ्या कोलिग बेन्सन म्हणून तो मस्त फेमस असा त्याला बेअरफूट बेन्सन म्हणून सांगतो तो चप्पल घालून असताना माउंटेन्स चढतो. सो या माझ्या कूर्ग न्यू इयर बॅच 2023 टार्डियन मोल मी कूर्ग कॅम्पिंग असलं कॉफी प्लांट कॅम्पिंग. आता ह्या टीम तुम्ही माउंट कॅरेटिक्स ಅಂತ गेले माउंट कॅरेटिक्स ॲज अ लीड गेलो मी या बेसिक आमच्या दिडुपे फॉल्स या ಅರಶಿನಗುಂಡಿ ರೀಸೆಂಟ್ ಒಂದು ಇತ್ತೆ डेथ झाल्या. सो आम्ही एक यांचं सांगू इष्टपडतो पुरा फोन्स घेऊन जातात फोटोज क्लिक करतात. रेनी सीझन अंत चड होऊन स्टोनी प्लेसेस जाऊ नका. प्लस सेल्फी काढवायचे एक चड असता रेस्ट्रिक्ट करागे तर मतलब मस्त स्लिपरी असतात. आता त्यात प्लेस अंत ते ब्लू कलर टी-शर्टाचे तर तेच रोल होतं त्यांचं स्लिप ऑन फोडलं. लास्ट 4 days असून बॉडी गावलं नाही बट गर्ल गावले बॉडी. सो प्लीज कर नाका या की तुमचं त्या मस्त डीप असं त्याच्या आळ होत नाही त्या फॉल्साच्या. सो प्लीज कोनो फोटो काढवा जाऊ नका आता चढवून ॲट द साईड चिकी दूर होऊन काढा फॉल्स तेंचो दिसतात. करेक्ट. सो प्लीज रेस्ट्रिक्ट युअर सेल्फ स्टे सेफ. याला केव्स जस्ट अ मंथ एगो ते पुरा माझे युनिव्हर्सिटीसून होतं डॉक्टर फ्रेंड्स माझे पुरा या कुद्रेमुखाच्या एक मिडल पार्ट आम्ही वंटीमारा म्हणून सांगतो. सो या बॅच माझ्या फेवरेट. या जस्ट लास्ट वीक काढले पिक टार्डियन वॉल अंतर या त्यात डॉक्टर फ्रेंड्स सोबत मिडजान फोर्ट केलं होतं तेही काढलं. कम्प्लिटली लेफ्ट असं माझ्या आप्पा द लेफ्ट वन इज बावा राईट इज माय कझिन सिस्टर आप्पाच्या ತಂಗಿचे लिंक तो राईट वन इज माय अम्मा.
तुमचे बरं फोटोज बघताना तुमचे इतके दक्कले प्रायर तुम्ही इतके एक ट्रकिंग फील्डांत एक साधन केलं सो आमच्या समाजाचो एक खुशी ते विचार नॅशनल माउंटन क्लाइंबिंग डे हा एक दिसाचे प्रयुक्त आम्ही हे एक कार्यक्रम आयोजन केले तुम्ही इथे येऊन तुमचे अनुभव तुमचे विचार मंडन केलं सो तुम्हाला प्रतिबिंबात आणण्याचं परवानो धन्यवाद. मला अवकाश दिल्या विश्व कोंकणी केंद्र तसंच समाजाच्या प्रतिबिंब ತಂಡ तसंच मी 2 वारांनी एक 3 दिवसाचे कॅम्पस आयलो होतो श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे तिने एक लायक अरेंजमेंट केलें तसं त्यांचं एक थँक्स मस्त शिकवे गावले मला पुरासो थँक्यू. प्रणव तुम्ही तुमचे आलोचना तुमचे सपना तुमचे आयोजन कसं प्रस्सा ह्या पुरा यशस्वी होणं ನೆರವೇರಿಂದ म्हणून सांगनो ऐते ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांसो धन्यवाद आणि देव बरं करून ते म्हणून सांगिनो सर्वे जन सुखिनो भवंतु.